हॅलो फ्रेंड्स, वर्षास किचनमध्ये मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते। आणि गरमी खूप चालू आहे ना, मे महिना चालू आहे त्यामुळे गरमी खूप आहे। तर या गरमीच्या सीझनमध्ये आंब्याचा रस खूप खातो, पण हे आंबे तुम्हाला आवडतात, आंब्याचा रस तुम्हाला आवडतो, मलाही खूप आवडतो, पण लहान मुलांना ना आंब्याचा रसच आवडत नाही, हो की नाही? तर लहान मुलांच्या पोटामध्ये आंब्याचा रस जावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर एक छोटीशी ट्रिक आहे जी मी तुम्हाला सांगणार आहे। तर काय आहे ते बघण्यासाठी चला मग किचनमध्ये। तर आपण आज आंब्याच्या रसापासून आईस्क्रीम बनवणार आहोत। त्यासाठी आपण 1 वाटी आंब्याचा रस घेतलेला आहे। ही आपली दुधावरची साय आहे, 1 लिटर दुधावरची साय आहे, गाईचं दूध आहे माझं, आणि थोडंसं दूधही टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये मी। त्यानंतर मी ही पिठी साखर घेतलेली आहे गरजेनुसार टाकायला। त्यानंतर हे इसेन्स आहे, खरं तर व्हॅनिला इसेन्स पाहिजे, पण माझ्याकडे स्ट्रॉबेरी इसेन्स आहे म्हणून मी तेच वापरणार आहे। त्यानंतर हा मोल्ड घेतलेला आहे सिलिकॉन, आणि आपलं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। तर आपण हे आता सगळं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया। सर्वात आधी आपण आमरस टाकून घेऊया 1 वाटी। त्यानंतर आपण ही आपली दुधाची साय आणि दूध जे आहे ते घालून घेऊया। त्यानंतर पिठी साखर घालून घेऊया। तुम्हाला जसं तुमच्या मुलांना गोड आवडतं त्यानुसार तुम्ही टाकू शकता। आणि हे स्ट्रॉबेरी इसेन्सचे 5-6 थेंब मी टाकून घेते त्यात। आता हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, 1-2 मिनटं फिरवून घ्यायचं आहे आपल्याला। हे 2 मिनटं फिरवून घेतल्याच्या नंतर बघू शकता तुम्ही कसं तयार होईल हे बघा। तर हे आपलं आता तयार आहे मिश्रण। वाटीमध्ये काढून घेऊया आपण हे। आता आपला हा जो सिलिकॉनचा मोल्ड आहे त्या मोल्डमध्ये आपण हे ओतून घ्यायचं आहे। चमच्याने व्यवस्थित भरून घ्यायचं आहे एक मोल्ड। व्यवस्थित भरायचं आहे। जर तुमच्याकडे आईस्क्रीम मोल्ड असेल तर आईस्क्रीमच्या मोल्डमध्ये सुद्धा तुम्ही ही आईस्क्रीम बनवू शकता, किंवा कुल्फीचा मोल्ड पण मिळतो ना, तर त्या कुल्फीच्या मोल्डमध्ये सुद्धा तुम्ही हे बनवू शकता आईस्क्रीम। तर असे भरपूर पर्याय आहेत। आता आपण हे फ्रीजमध्ये 2 घंट्यासाठी सेट होण्यासाठी ठेवून देऊया, डीप फ्रीजमध्ये। वाव, आपले 2 घंटे झालेले आहे फ्रीजमध्ये। आपला मस्तपैकी सेट झालेली आहे आईस्क्रीम सिलिकॉन मोल्डमध्ये। काढून घेऊया एक। वाव, बघू शकता किती इझिली निघते। आता मुलं तुमच्याकडे घडी घडी मागणार, मला ही आईस्क्रीम दे मम्मा, मला ही आईस्क्रीम दे मम्मा। आता अशीच आईस्क्रीम तुम्ही मुलांना बनवा आणि खाऊ घाला। हे तुम्ही दुसऱ्या मोल्डमध्येही बनवू शकता। जर तुमच्याकडे कुल्फीचं मोल्ड असेल तर कुल्फीच्या मोल्डमध्ये सुद्धा तुम्ही तयार करू शकता। माझ्याकडे सध्या हे सिलिकॉनचं मोल्ड होतं म्हणून मी याच्यामध्ये तयार केले। तर बघू शकता हे किती छान तयार झाले। तर लहान मुलांना आवडेल अशी रेसिपी आहे ही। तर एकदा तुमच्या लहान मुलांसाठी नक्की ट्राय करून पहा, त्यांनाही खूप आवडेल।